झाली ना म्हणून. गाडी वाकडी झाली ना म्हणून. म्हणून वाकडी झाली. आता तुला दिसते ना बरोबर, दिसत ना काय काय दिसतं मला. ढगवरती नाही आलो आपण आता गाडीत चाललेलो आहे आपल्या गावाला पाचोल्याला. हा गडावर गेलो होतो तसं. गेली होती ना जेजुरीला आपण. आपण जेजुरीला गेलो होतो पायऱ्या चढलो होतो ना आपण. नाही बरोबर आहे. हा गड ढगवर गेलो होतो. ढगवर गेलो होता. हे बघा आता बाकडी गाडी दिसत होती. आम्ही आपण गेलो असं साक्षी केला. काय सांगतो नाशिक आकाकडे चालते का चालेल. नाशिक आका बाकाला राहील ना मग. माझ्या घरी नाही आली असं म्हणत.